शब्द वाच. तो, ती, ते या गटामध्ये शब्द लिहि. विद्यार्थी मित्रांनो, खाली तुम्हाला 3 गट दिसत आहेत. तो, ती, ते. उदाहरण पाहूया. तो फळा, ती उशी, ते पान. आता पुढील उदाहरण पाहूया. तो ससा, ती मगर, ते चाक. आता मित्रांनो, पुढील उदाहरण पाहूया. तो नळ, ती समई आणि ते झाड. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने तो, ती, ते या गटामध्ये उर्वरित शब्दांचे वर्गीकरण करा आणि तुमच्या वहीमध्ये अशा पद्धतीने तक्ता आखून ते शब्द तो, ती आणि ते या गटांमध्ये लिहा आणि मोठ्याने वाचा.